मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या सभेचा काही लोकांनी धसका घेतला आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात अपप्रचार करण्यात येतोय. लोकांचं लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण त्याने काही होणार नाही अशी टीका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केली. तर सभेसाठी उर्दूतून पोस्टर लावण्यात आलेत आणि त्यावर शिंदे गटाकडून टीका करण्यात आली. त्यालाही राऊत यांनी जोरदार प्रतिउत्तर दिलं. उर्दूवर देशात बंदी आहे का असा सवाल राऊतांनी विचारला. आणि एक लक्षात घ्या, ही सभा अशी आहे की इथे भाड्याने कोण येणार, म्हणजे 300 रुपये 500 रुपये रोजावर जे माणसं आणले जातात आणि मग मुख्य भाषण सुरू झालं की निघून जातात, समोर कोण बोलते माहीत नाही, कशा करता आपण आलोय ते माहीत नाही, तशी सभा नाही. ही सभा महाराष्ट्राला दिशा देणार. मालेगावची सभा जी होते त्या सभेनं लोकांची माझ्या भाषेत बोलायचं तर हालत, विशेषतः मालेगाव. आणि माननीय उद्धव ठाकरे यांचा ताफा मोसम पुलावरूनच येणार. इकडून तिकडून पोलिसांचं म्हणणं आहे की या भागातून आणत नाही, मुख्य रस्त्याने येतील ते. एखाद्या भाषेवरती का बंदी आहे का या देशामध्ये? उर्दू या देशामधली भाषा नाही का? ज्या जावेद अख्तरांचं आपण कौतुक केलं किंवा ज्या गुलजारांचं आपण कौतुक करतो ते आजही त्यांचं लिखाण उर्दूमध्येच करतात. तर या भाषेच्या संदर्भात तुम्ही इथे चित्त विस्तृत करू नका. तरी इथे सर्व जाती धर्माचे लोक या सभेला येणारच आहेत. हा जो प्रकार सुरू आहे हा लोकांचं लक्ष भरकवण्याचा प्रयत्न. शिवसेना नेते आणि पाणी पुरवठा